हरिओम श्री राम भगवत हूँ। मैं तवंड उपासना मुहूर्त बोलते विजय माला विजय चढ़ता है उपासना मुहूर्त बोलते माता अनुभव मे मैं 2020 साली उपासना लगे होते उपासना लगे क्या दिवसी उपासना आई नहीं उपासना मुहूर्त मेरा मी सेक्रेटरी संगे कि आज उपासना होना नहीं तो मैं घरी जाए मैं घरी गई घरी जाए मैं गाड़ी रस्त्या रोडला ऐवेला मी रस्ता पास करत होते पाठून माझ्या अशी गाडी खडकावत फोर व्हीलर आली आणि मला धक्का दिली कसं दिली काय झालं मी झोपले लांब रस्ते कसं रस्त्यावर झोपले आणि मी झोपले ते गाडी निबंध केली मला उठवलं पाणी केलं दबाखण्यात नेलं ते म्हणजे दबाखण्यात म्हणले की तुमची ते म्हणाली बा गाडी जाणारी आहे परमेश्वर बाई होत्या त्या म्हणाले अशी तुमची कुठल्याही देवाची तुमच्यावर पळ होती आणि माझी गाडी होती तुम्हाला घेत आली पण तुम्हाला काय लागलं नाही डॉक्टर पण म्हणाले तुम्हाला काय लागलेलं नाही आणि मी मग त्यांनी मला दवाखान्यात दाखवलं थोड्या गोळ्या दिल्या आणि मला त्यांनी घरी घेऊन सोडलं पडल्यानंतर मी घरी गेले मुलगा घरी नव्हता गेलेला होता गेला आपल्या कामावर आणि सुनबाईला म्हटलं मी मला थोडंसं वरण भात वाढा मी माझ्या हातातल्या सगळ्या माझ्या बांगड्या वगैरे फुटलेल्या होत्या मग मी त्यांना हात दाखवलेच नाही आणि मग जरा डोकं दुखते आणि मला जरा असा भात वाढा म्हणजे भात वरून खा म्हणजे थोडस खाली आणि झोपले मुलगा आल्यानंतर मला आई का झोपली बरं नाही का नाही तर डोकं दुख आले म्हणजे झोपले आई दवाख नेलं तुझ्या काय तर नको म्हटलं बाबा माझं काय एवढं का डोकं दुखत नाही मी झोपते म्हणजे झोपले मग सकाळ उठून मी त्यांना हे असं असं झालं म्हणून सांगितले नाही का रात्री त्यांना सांगितले नाही मग त्यांनी म्हणाले मग त्यांना आले बापूंची कृपा म्हणून सगळ्यांनी बापूंना हात जोडले बापूंचीच ही कृपा होती माझ्यावर आणि माझा हा चष्मा अगदी माझ्या शेजारी तसा मिटवलेला होता माझी पर्स शेजारीच माझ्या होती म्हणजे कुठं बाहेर लांब दोन पडलेचे नाही का असे तिथंच असे माझ्याजवळच होती म्हणजे एवढी हे माझी गाडी नाही पण मला कुठेही काही इजा झाली नाही बापूंनी जी कृपा सगळी होती श्रीराम अंबरने नाही